आणि म्हणून गेले 25 वर्ष मुंबईमध्ये तुमची सत्ता होती पण तुम्हाला लोकांच्या सुखदुःखाशी काय देणं घेणं नव्हतं। धाराविकार असतील, मुंबईचा विकास असेल, हे सगळं आजपर्यंत मी पाहतोय। धारावी इथले लोक इथं आले, धारावी हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे, पण त्यामध्ये देखील काड्या घालण्याचं काम सुरू आहे। पहिला जो कॉन्ट्रॅक्टर होता तेव्हा मुख्यमंत्री कोण होते तेही आपल्याला माहित आहे। त्याने तो प्रकल्प रद्द केला, कॉन्ट्रॅक्टर का रद्द केला हे जनता ओळखते। तुम्ही बंगल्यावर बंगले बांधा, परंतु धारावी कराला त्याच चिखला त्याच तिथे खितपत ठेवण्याचं पाप तुम्ही करताय। मी त्याची माहिती घेतली, त्यामध्ये अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त पात्र धारावीकरांना घरं द्या म्हणून म्हटलं। या एकनाथ शिंदेने सांगितलं जेवढे लोक राहतात त्या सगळ्यांना घरं द्या, 2,10,000 लोकांना घरं द्या, एक घराची किंमत 1 कोटी, 2 लाख घरांची किंमत 2 लाख कोटी। सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, बदल घडला पाहिजे, प्रत्येकाचं स्वतःचं स्वप्न असतं घराचं, ते पूर्ण झालं पाहिजे। आणि म्हणून आम्ही त्या धारावीकरांच्या पाठीशी उभे आहोत। धारावीकरांनी देखील खोट्या अफवांना बळी पडू नका। तुमचा स्वतःचा फायदा काय, तुमचं स्वप्न काय, त्याच्या मागे लागा। आम्ही गिरणी कामगारांना कधी घरं मिळाली नव्हती, आपल्या महायुती सरकारने गिरणी कामगारांना घरं द्यायला सुरुवात केली। मला अभिमान आहे उरलेल्या सर्व गिरणी कामगारांना घरं हे महायुतीचं सरकार दिल्याशिवाय राहणार नाही, कारण हे गिरणी कामगारांच्याच कष्टात